नमस्कार, मी ऋषाली नेमण. कोकणी कट्ट्या हे आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी कुळीत पिठी. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे अर्धा वाटी पिठी घेतलेली आहे. हे कुळीत आहे, हे घरगंटीत वाटून आणलेली आहे, त्याची पिठी बनवतात. आणि इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, इथे 4-5 मी कोकम घेतले, ओलं खोबरं घेतलंय किसून, कांदा घेतला एक मोठा चिरून, इथे मी 4-5 पाकळ्या लसूण घेतले, चांगला ठेचून घेतलाय, मिरच्या घेतले 3-4, कढीपत्त्याची पानं घेतली. इथे आता आपलं तेल गरम झालंय. कढीपत्ता, लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा बारीक चिरलेला, कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. इथे आता आपला कांदा छान लालसर झालाय. पिठी घेऊया. ती तेलामध्ये ना छान कोरडी भाजून घ्यायची आपण. इथे पिठी भाजून झाली आहे. हळद, पाणी, अर्ध्या वाटीसाठी 2 ग्लास पाणी घेतलंय. एकसारखं ढवळत राहायचं नाही, त्याच्या गुठळ्या तयार होणार. आता ओलं खोबरं, उकळी येईपर्यंत आपण हे कंटिन्यू ढवळत राहायचंय. चवीनुसार मीठ, आता इथे आता आपण कोकम टाकतोय. पिठीला चांगली उकळी आलेली आहे. ह्यावर आता कोथिंबीर भुरभुरून घेऊया. आता गॅस बंद करून सर्व करायला घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.